नमस्कार, रसास्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत बॉईल अंड्यांची भाजी। त्यासाठी 6 अंडी बॉईल करून घेतलेली आहे। 2 मोठे बारीक चिरलेले कांदे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, 2 चमचे लाल मसाला, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडी कोथिंबीर। बॉईल अंडी आपण आता कापून घेणार आहोत। असे एका अंड्याचे आपल्याला 4 भाग करायचे। कढईमध्ये मी 2.5 चमचे तेल टाकलंय आणि ते आता गरम झालेलं आहे। कांदा आपण घालूया, थोडंसं मीठ टाकूया, गॅस मिडियमवरती मी ठेवलेला आहे आणि कांदा आता चांगला आपण फ्राय करून घेणार आहोत। कांदा आपला चांगला ब्राऊन होत आलेला आहे आणि आता आपलं आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट चांगली ही परतायची आहे। आलं लसणीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण चांगली परतून घ्यायची आहे। थोडी कोथिंबीर घालूया, लाल मसाला, हळद। आता हे चांगलं आपण सगळं परतून घेऊया। कांदा परतून आपल्याला 2-3 मिनिटं झाली आहेत आणि ही आता बॉईल अंडी आता आतमध्ये सोडायची आहेत। थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडंसं छोटे 2 चमचे पाणी जरा घालून घेऊया। दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून देऊया आणि गॅस मीडियमवरती ठेवलेला आहे। 2 मिनिटं आपली झालेली आहे, झाकण काढून बघूया। कोथिंबीर टाकून घेऊया। आपली बॉईल अंड्याची भाजी तयार झाली आहे। गॅस बंद करून घेऊया। बॉईल अंड्याची भाजी आपली बनवून तयार झाली आहे। 8 ते 10 मिनिटं आपल्याला या भाजीला लागलेली आहे। भाजी एकदम सुंदर झाली आहे। ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगा कशी झाली। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसास्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।